तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। कुडाळ तालुक्यातील अणाव घाटचे पेड भडगाव येथील पीठठवळ नदीवरील पूल माजी खासदार निलेश राणे यांच्या पाठपुराव्यानंतर विक्रमी वेळात पूर्ण केल्याबद्दल सार्वजनिक बांधकामचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सरबगौड यांचा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला। अधीक्षक अभियंता छाया नाईक, उपअभियंता विनायक जोशी, कनिष्ठ अभियंता सूरज गिरी, ठेकेदार दीपक दळवी यांचा सत्कार करण्यात आला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।